नमस्कार मंडळी. विजयादशमीच्या सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. माझे जे सोन्यासारखे सबस्क्रायबर आहेत सगळे सुखी, समाधानी आणि आनंदी राहू देत एवढीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या विजयादशमीच्या म्हणजे दसऱ्याच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, विजयादशमी म्हणजे दसरा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. आपल्याला कुठल्या नवीन कार्याची, नवीन कामाची सुरुवात करायची असेल, शुभारंभ करायचा असेल तर आजच्या दिवशी आपण करू शकतो. त्याचसोबत कुठल्या नवीन वस्तूची खरेदी करायची असेल तर ती देखील आपण आजच्या दिवशी करू शकतो. वेगळा मुहूर्त पाहावा लागत नाही आणि दसरा सण आहे, मग आनंदी आनंद असायलाच हवा. कारण आपले 9 दिवसाचे नवरात्र झालेले आहेत आणि आज आहे 10वा दिवस, विजयादशमी म्हणजे दसरा. दसरा सण हा मोठा नाही, आनंदाला तोटा हे म्हणतात. पूर्वीपासूनच ते काही चुकीचं नाही आहे बरं का. तर दिवसाची सुरुवातच अशी सुंदर झालेली आहे. घरांगण आपण नेहमीच साफ करतो, पण सणासुदीच्या दिवशी वेगळेच जे चैतन्य असतं, जो उत्साह असतो तो शब्दात सांगता येत नाही. मस्त छान घर अंगण साफ करून घेतलं, सगळीकडे पाणी मारून घेतलं. पाणी सुकतंय तोपर्यंत ना मी उंबऱ्याचं लेपन करून घेतलं. उंबऱ्याच्या लेपनामध्ये आपण हळदीचं लेपन करतो. त्यामध्ये गोमूत्र, गुलाबजल आणि थोडंसं पाणी घालून ह्या पद्धतीनं लेपन करून तुपाचे दिवे लावून छान धूपदीप ओवाळून आपण उंबऱ्याचं पूजन करायचं आहे. जर तशी कमेंट आली तर त्याचा डिटेल व्हिडिओ आपण नक्कीच करूया. सण आहे, उंबऱ्याचं लेपन करायलाच हवं. माता लक्ष्मी किंवा आई साहेब आपण पूजतो घरामध्ये. म्हणजे 9 दिवस आपण आई भगवतीची सेवा तर केलीच आहे, 9 दिवस लेपनही केलेलंच आहे. पण आज सणासुदीच्या दिवशी आणखीन उत्साह वाढतो करण्यासाठी. हळदीच्या लेपनाचं देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यानंतर आपण अंगणांमध्ये रांगोळ्या काढून घेतल्या. ही एंट्रन्सची रांगोळी तेवढी दाखवते. गोपद्म, लक्ष्मीपद्म आणि पावलेची छाप काढते. त्यामध्ये हळदी कुंकू वेगळं घालून परत मी रंग देखील भरते आणि गेटच्या बाहेर एंट्रन्सला ती मी बोटाने काढते. तुळशीजवळची देखील बोटानेच काढते. आणि त्यानंतर देवपूजेची तयारी. तर देवपूजेच्या तयारीमध्ये मी देव उठवले आज. म्हणजे आमच्या भागामध्ये घटस्थापनेच्या दिवशी देव उजळून त्यांना अभिषेक घालून पानावरती स्थानापन्न करतात. 9 दिवस पूजा केली जात नाही. आणि त्यानंतर विजयादशमीच्या दिवशी देव उठवायचे, परत आज उजळायचे, त्यांना दह्या दुधाचा अभिषेक घालायचा आणि परत आज पानावरती स्थापित करायचं. अशी आमच्या भागामध्ये प्रथा आहे. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी असू शकते. त्यानंतर आपण आज महाराजांना नवीन वस्त्र परिधान केलेले आहेत. कारण आहे दसरा, विजयादशमी आणि नवीन वस्त्र लहान मुलांना घेतले जातात किंवा घरातल्या वडीलधाऱ्या माणसांना नवीन कपडे घेतले जातात. ही प्रथा आहे आमच्या ग्रामीण भागामध्ये. तर आज महाराजांना आणि बाळकृष्णाला नवीन वस्त्र घातलेले आहेत. त्यासोबत टाकांना देखील आपण नवीन वस्त्र परिधान केलेले आहेत. आणि त्यानंतर बाकीच्या देवांचे जे वस्त्र आहेत ते मेजरमेंटसाठी गेलेले होते. ते 9 दिवसाच्या सेवेमध्ये मला आणणं झालं नाही, त्यामुळे आणले नाही आहेत. आपण देवाच्या वस्त्राचा देखील एक वेगळा व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहोत. तर सुंदर अशी आपली देवपूजा झालेली आहे. आज देव पानावरती बसवले की मग ते उद्या उठवायचे, म्हणजे उद्या उचलायची ती पानं देव काढून पानं काढायचे. म्हणजे बरेच ठिकाणी कोजागिरीपर्यंत देखील देव उठवत नाहीत. कारण देवी आज छबिना निघाला आईसाहेबांचा तुळजापूरचा, की देवीला झोपवलं जातं आणि ती कोजागिरीच्या दिवशी पहाटे उठली जाते. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी आजपासून आज देवपूजा करायची आणि कोजागिरीपर्यंत देव परत पानावरती स्थापित करायची अशी प्रथा आहे. पण माझ्या घरामध्ये आज जरी पानावरती देव बसवले तरी ते देव आपण उद्या उठवू शकतो. म्हणजे अशी माझ्या सासूबाईंची प्रथा आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असू शकते. तर अशी ही आपली देवपूजा झालेली आहे. त्यानंतर उद्या ना ही जी पानं आहेत तर ती पानं आपण खाल्ली तरी चालतात. म्हणजे स्वतः आपण ते त्याचं सेवन केलं तरी चालतं, म्हणजे पुजलेली पानं. आणि त्याचसोबत आज जर 9वा दिवस असेल तर पानाची माळ घालायची, म्हणजे 9वी माळ असेल तर, आणि 10वी असेल तर नाही घालायची. आणि त्यानंतर परड्या भरल्यानंतर आज घट हलवायचे आहेत. आणि जे माळा आपण घातलेल्या आहेत 9 दिवस, तर त्या माळा उतरून खाली ठेवायच्या आहेत, म्हणजे नैवेद्य दाखवल्यानंतर. त्यानंतर देवपूजा झाल्यानंतर आपल्याकडे जे अप्लायन्स आहेत, आता जे जे आपण वापरतो त्याची आपल्याला पूजा करायची आहे. एक कृतज्ञता, जरी
निर्जीव जरी असतील ही साधनं, तरी त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आजच्या दिवशी त्यांचं पूजन. म्हणजे आता आपला गॅस आहे, आपण नंतर फ्रीज आहे, जे आपल्याला डेलीच्या यूजमध्ये आपण त्यांचा वापर करतो. नंतर टी व्ही आहे, मिक्सर आहे, ओव्हन जरी असेल, म्हणजे ज्या काही आपले काही गृह उपयोगी वस्तू आहेत, त्याचं आज आपण स्वच्छ करून पूजन करायचं आहे. तसं तर आपण घटस्थापनेच्या वेळेस सगळं स्वच्छ केलेलंच होतं घर, पण दसरा आहे, अनन्यसाधारण महत्त्व आहे आजच्या दिवसाला. मग हे छान असं सगळं पूजन केलेलं आहे. त्यानंतर आपल्याकडे जी असणारी वाहनं म्हणजे गाड्या, त्यांचं देखील स्वच्छ करून आपण पूजन करायचं आहे. मी सुरुवातीला पूजन करून घेतलं, नंतर हार घालून घेतले, माझे ओवायचे राहिले होते हार. आणि त्यानंतर आपली शस्त्रपूजन आज, की जी काही शस्त्र आहेत, आता आपल्या घरामधली जी हत्यारं आहेत, आता मला यूट्यूबला लागतं माझा स्वतःचा जो कॅमेरा स्टँड किंवा चाकू सुरी, नंतर माझी ही डायरी आहे, पेन आहे, आपले हे पेन जो आहे याच्यावर स्वामी समर्थ लिहिलेले आहे. हा पेन सरस्वती पूजन संच यामध्ये येतो, तो पेन आहे. त्यानंतर माझ्या मुलाचा देखील मी वही पुजलेली आहे, पाटीपूजन आपण सरस्वती म्हणून केलेलं आहे. त्यानंतर शेतातली अवजारं, आता बरीचशी अवजारं आमची शेतातच असतात, कारण तिथं पण घर असल्यामुळे तिथं ठेवली जातात. आता ही काही अवजारं आहेत जी मी बागकामासाठी घरी मागवून घेतली होती, तर ती मी स्वच्छ धुवून घेतली आणि त्याचं पूजन केलेलं आहे. आणि शेतातली जी अवजारं आहेत, तर ती शेतकरी मामा स्वच्छ धुवून पूजन करतात त्याचं आज. आणि त्यानंतर आपट्याची पानाचं देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. आज त्याला सोनं म्हटलं जातं, सोनं लुटायचं म्हणजे एकमेकांना दिलं जातं ते सोनं. आणि त्यानंतर ह्या ज्या अवजारं आहेत त्यांच्यावर देखील आपण सोनं ठेवून पूजन केलेलं आहे. आणि सरस्वती माता सगळ्यांना प्रसन्न होत हीच मनोकामना आजच्या ह्या दसऱ्या दिवशी. तर सरस्वती पूजन झालं आपलं. त्यानंतर परड्या भरायच्या. आता आमच्या ग्रामीण भागामध्ये परड्या भरल्या जातात. 9 दिवस उपवास असतो. मग विजयादशमीच्या दिवशी आईसाहेबाची परडी भरली जाते आणि त्यानंतरच घट हलवून उपास सोडला जातो. तर सुरुवातीला आपण घालायचं असतं मीठ, म्हणजे गव्हाचं पीठ असतं, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं असतं आणि हे मिठाने आधी परडी भरली जाते. त्यानंतर ओटी भरायची परडीची. त्यानंतर आपल्याला यथाशक्तीची दक्षिणा द्यायची असेल ती द्यायची. आता 5 परड्या बोलवल्या जातात, पण ना असं आजच्या दिवशी प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाच्या वेळेनुसार परड्या बोलवल्या जातात. मग तिकडं ते एंगेज राहतात, म्हणून जितक्या मिळतील ना तितक्या, सुरुवातीला मला एकच मिळाली, मग ती मी आधी भरून घेतली आणि शूटिंग करून घेतलं. आणि कोटंबा पण मिळाला. कोटंबा म्हणजे आपल्या खंडोबाचा कोटंबा असतो, त्यामध्ये पीठ घालायचं नसतं, तर त्यामध्ये धान्य घालायचं असतं, कोणतंही अख्खं धान्य. तर शक्यतो तांदूळच घातले जातात. आणि नैवेद्य तर मी काय करते, 5 परड्या छोटे छोटे नैवेद्य करण्यापेक्षा अशी मोठी अख्खी पोळी करते, जेणेकरून ज्यांच्या परड्या आहेत किंवा ज्यांचा कोटंबा आहे ना त्यांना देखील ते खाता यावं म्हणून. आणि लवकर पटकन भरून घेतलं ना मग त्यांच्या जेवणाच्या वेळेपर्यंत त्यांचे ते मुखात जातं, म्हणून छोटे नैवेद्य करतच नाही. आणि असे आहे, आपण परड्या भरून घेतल्या आणि जय जयकार करून घेतला आईसाहेबांचा. आणि बऱ्याच ठिकाणी पोत पण पेटवला जातो, पण त्या मावशी थोड्या दमलेल्या पण होत्या, कारण पहाटे 4पासून त्या म्हणजे करतच होत्या देवीचं, म्हणून त्यांना काही आग्रह केला नाही मी पोत पेटवायचा. तर असा हा दसऱ्याचा सण आपल्या भागामध्ये पारंपरिक पद्धतीने अजूनही साजरा केला जातो. त्यामध्ये की नाही आज संध्याकाळी देवीला जातात आणि जाताना आपट्याची पानं घेऊन जातात आणि पुरुष वर्ग टोपी घालून जातात आणि त्यामध्ये जे आपलं 9 दिवस धान्य उगवलेलं असतं ना त्याचा तुरा लावून जातात. अशी प्रथा आहे बरं का. अजूनही आज संध्याकाळी जाणार आहेत पुरुष वर्ग, त्यामुळे ते शूट करता आलेलं नाही आहे. आणि देवीला गेल्यानंतर देवीला सोनं अर्पण करायचं, तिथलं थोडंसं सोनं आपण घेऊन यायचं आणि त्यानंतर घरी आल्यानंतर घरातल्या वडीलधाऱ्या माणसांचा आशीर्वाद घेऊन त्यांना देखील सोनं द्यायचं, त्यांचं सोनं घ्यायचं, अशी प्रथा आहे. त्याचसोबत घरातल्या पुरुष वर्गाला महिला वर्ग औक्षण देखील करतात आणि त्यांच्या ताटामध्ये देखील हे पान टाकलं जातं. तर त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे जी आपण सोनं लुटतो आज,
महाराजांना जे सोनं आपल्या देवघरामध्ये अर्पण करतो त्यातील 2 अख्खी पानं आणि 1 अर्ध पान म्हणजे 2.5 पान आपण उचलायचं आहे उद्या सकाळी. आणि आपली जिथं लक्ष्मी म्हणजे आपण जिथं पैसे ठेवतो तिजोरीमध्ये किंवा आपल्या पर्समध्ये तिथे आपण पुढील 1 वर्षासाठी ते पानं ठेवून द्यायची आहेत. तर असं करण्याने ना हा खूप प्रभावी उपाय आहे बरं का. तर असं करण्याने आपल्या घरामध्ये कधीच लक्ष्मीची कमी राहत नाही, इतकं त्याचं महत्त्व आहे. त्यामुळे आत्तापर्यंत कधी केलं नसेल तर आज नक्की करा. 2.5 पान आपल्या तिजोरीमध्ये नक्की काढून ठेवा. तर असा हा छोटासा व्हिडिओ आहे दसऱ्याच्या काही पारंपरिक गोष्टींचा. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.